गेली 2 वर्ष या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, तसंच या मुलांनी जे बनवलेलं साहित्य आहे ते साहित्य समाजामध्ये त्याची जनजागृती करण्यासाठी व या मुलांना व्यवहार ज्ञान कळावे या हेतूने आम्ही या बाजारपेठेचं आयोजन केलेलं आहे। या बाजारपेठेमध्ये लोकल स्टॉल आहे तो सर्व जे पालक आहेत घरातून तर त्यांनी ती साहित्य बनवून आणलेलं आहे त्या विक्रीसाठी। तसंच दुसरा आहे तो न्यूट्रिशन स्टॉल, याच्यामध्ये आता सध्या आपल्या याच्यामध्ये जे खाण्यासाठी आपण काही जे वापरतो की हे शरीरासाठी असं न्यूट्रिशन याच्यावर आधारित तो स्टॉल एक लावलेला आहे। त्याच्यानंतर दुसरा आहे की एक टी स्टॉल लावलेला आहे, त्याच्यामध्ये वडापाव हे ठेवलेलं आहे, चहा। त्याच्यानंतर दुसरा आहे तो क्रश काउंटर, त्याच्यामध्ये सॉफ्ट ड्रिंकचे वेगवेगळ्या प्रकारचे लोकल तयार केले ते ठेवलेले आहे। दुसरा आहे आमचा व्होकेशनल स्टॉल, त्याच्यामध्ये जे आमच्या शाळेमधील मुलं साहित्य बनवतात तर ते साहित्य बनवलेलं त्याचा स्टॉल ठेवलेला आहे। त्याच्यानंतर मुलांचं एंटरटेनमेंट व्हावी या हेतूनं मुलांसाठी गेम्स ठेवलेले आहेत। आणि नंतर अजून एक तर आम्ही याच्यामध्ये यावर्षी ॲड केलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची मुलं आहेत की बाबा म्युझिक याच्यामध्ये जी परफॉर्मन्स करतात आणि त्यांना एक स्टेज निर्माण व्हावं म्हणून आम्ही आज या ठिकाणी कंटिन्यू ते स्टेज परफॉर्मन्स पण मुलांचे ठेवलेले आहेत, जे सॉन्ग म्हणतील। तसंच आम्ही या ठिकाणी ज्या इथल्या जवळपासचे हायस्कूल आहेत, हायर सेकंडरी, प्रायमरी स्कूल, तर या मुलांना आम्ही म्युझिक घेण्यासाठी बोलवलं आहे की जेणेकरून ही मुलं काय करू शकतात आणि एक ही मुलं स्पेशल मुलं आणि नॉर्मल मुलं यांच्यामध्ये एक चांगले संबंध निर्माण होतील आणि त्या समाजामध्ये आणि आता सध्या इंटिग्रेटेड एज्युकेशनवर महत्त्व दिलेलं आहे तर त्याच्यासाठी हा एक प्रकार, याच्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। याच्यामध्ये आम्हाला हा गणेश उत्सव मंडळ जे आहे तर त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे। गेली 2 वर्षे हा हॉल आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळतात, त्याबद्दल धन्यवाद। तसेच आमचे जे मराठी मीडिया जे आहेत सगळे पत्रकार, कोणानंतर गोवा शिक्षा, प्राईम, गोमंतक, लोकमत, हे सगळे जे आहेत ते आम्हाला खूप सपोर्ट करतात आमच्या ह्या शाळेचं काम या मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी। तरी ह्या सगळे जे ह्या भेट देतात आणि ह्या यशस्वी होण्यासाठी त्यांचं सहकार्य लाभलं त्या सगळ्यांचं मी लोकेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो।